तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज तुम्हाला मी पुलाव दाखवणार आहे, पण आपला बासमती किंवा नॉर्मल तांदळाचा नाही आहे। तर हा पुलाव आहे लापसी किंवा दलियाही म्हणतात त्याला। गव्हाचा तुकडा असतो त्याच्यापासून झटपट असा होणारा मी पुलाव दाखवणार आहे। खूप सुटसुटीत आणि खूपच छान होतो। तुम्ही पाहू तुम्हाला असं वाटेल की हा ज्वारी आहे, पण ज्वारी नाही, हे गव्हाचा तुकडा दलिया आहे, लापसीचा आहे। डायबिटीज लोकांसाठी खूपच छान आहे। माझ्या घरात म्हणजे मिस्टरांना 14 वर्षाचा डायबिटीज आहे, तर त्यांना आम्ही पुलाव ह्याच भाताचा पुलाव करून आणि खूप आपल्या बाहेरसारखाच पुलाव सेम टू सेम लागतो। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर मी 1 वाटी लापसी घेतलेली आहे। तुम्ही पाहू शकता ही लापसी थोडीशी जाड आहे, याच्यापेक्षा बारीक पण असते, पण आमच्या घरात जाडच लापसी आम्ही खातो। सो 1 वाटी घेतली आणि इकडे 1 मीडियम कांदा घेतलेला आहे मी बारीक कट करून, आणि हे व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहेत अशा प्रकारे जशा पुलावाला यूज करतात। त्यामध्ये मी फरसबी, फ्लॉवर, गाजर, मटर, वाटाणे घेतलेले आहे, शिमला मिरची घेतलेली आहे। तुम्हाला तुमच्या हिशोबाने आवडीने भाजी घेऊ शकता। सो मी ते कुकर ठेवलेला आहे गरम करायला। तर मी कुकर ठेवलेला आहे इंडक्शनवरती। आता आपला कुकर गरम झाला, त्यामध्ये मी 1 चमच इतकं तेल ॲड करणार। तेल जास्त ॲड करायचं आणि मग जास्त ऑइली होतो। सो मी 1 चमच इतकं तेल ॲड केलं। तेल गरम झाल्याच्या मध्ये मी थोडंसं जिरं टाकले, हाफ टीस्पून इतकं जिरं टाकलेलं आहे। जिरं थोडंसं गरम झालं, फ्राय झाल्यामध्ये मी आता आपण यामध्ये 1 कांदा टाकूया। कांदा टाकल्यानंतर तो छान तेलावर छान फ्राय करून घ्यायचा आहे, आणि खूप छान लागतो, टेस्टी लागतो। माझ्या घरात खूप आवडतो, म्हणजे मिस्टर खूप आवडीने खातात, सासू पण। खूपच छान लागतो आणि मस्त आपण नॉर्मल आपण जसं साध्या भाताचा पुलाव होतो तशीच टेस्ट लागते। सो आता कांदा मी छान तेलावर परतवून घेते आहे। झटपट आणि साधा आहे, काही नाही करायचं मी। आता मी याच्यामध्ये आपल्या घरच्या मसाल्यामध्ये मी हाफ टीस्पून इतका घरचा मसाला ॲड केलेला आहे, लाल तिखट, हळद टाकलेला हाफ टीस्पून, आणि आता छान तेलावर छान। आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बिर्याणी मसाला टाकायचा आहे। मी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला ॲड करत आहे। 1 टीस्पून इतकं मी बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे। या बिर्याणी मसाल्यामध्ये अख्खा मसाला पण असतो, म्हणून आपल्याला याच्यामध्ये अख्खा मसाला टाकायची गरज नाही आहे। सो त्याच्यामुळे मी कधी पण पुलाव करताना अख्खा मसाला ॲड करत नाही, कारण की ह्या पुलावात ऑलरेडी अख्खा मसाला असतो। सो आता आपण सगळं छान त्याला फ्राय करून घेतलं। त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स टाकायचे, आणि व्हेजिटेबल्स पण खूप छान त्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत, आणि मसाल्यामध्ये छान मिक्स कोट झालेला पाहिजे। जसं तेलावर छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला मसाला हा। खूपच टेम्पटिंग लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली। आणि हे बघा तुम्ही लापसी भात मी घेतलेला आहे, छान धुवून घ्यायचं आहे आपल्याला। लापसी जास्त धुवून नाही, नॉर्मल थोडीशी धुवून घ्यायची आहे व्यवस्थित अशी। आपलं सेम पुलाव आपण जो करतो नॉर्मल भाताच्याप्रमाणे हा पुलाव आपल्याला करायचा आहे। आता मी 1 टोपामध्ये 2 इंच इतकं पाणी, 2 बोट इतकं पाणी मी घेतलं। एवढंच पाणी आपल्याला पुलावमध्ये टाकायचं आहे, कारण की लापसी आहे, जास्त पाणी टाकलं तर जास्त चिकट होईल, सुटसुटीत होणार नाही। ह्या हिशोबाने आपल्याला पाणी कमी टाकायचं असतं पुलाव करताना। सो याच्यामध्ये आता आपला मी टाकून झालेल्या पाण्यात त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहे। आणि तुम्ही आला जर पुलाव मसाला कमी टेस्ट करून बघितलं तर मीठ बरोबर आहे, कारण पुलाव मसाला पण तुम्हाला बरोबर वाटत असेल तर, कमी वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं ॲड करू शकतात। सो आता सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे, आणि झाकण लावून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। आपला आता पुलाव झालेला आहे, तुम्हाला मी दाखवते आपला पुलाव। तुम्ही पाहू शकता आपला पुलाव, गरमागरम पुलाव आता रेडी झालेला आहे। तुम्ही पाहू शकता आपला पुलाव किती छान सुटसुटीत झालेला आहे, चिकट वगैरे झालेला नाही, चिपचिप्पा झालेला नाही, सगळं मोकळा झालेला आहे। सगळं आता मी एकत्र करून घेते, व्हेजिटेबल्स वेगळे झालेले आहेत आणि भात वेगळा, तर सगळं एकत्र करून घेते आहे। चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका। रेसिपी कशी नक्की सांगा। चला भेटूया तर नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, आणि मला नक्की कमेंट करा। बाय बाय, टेक केअर।